आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 62 35 08 आणि 8275 62 95 15। राज मोबाईल्स। महावितरणने आमची फसवणूक केली आहे, कोणतीही पूर्वकल्पना न देता वीज जोडणी कापली आहे असा आरोप कुसूर येथील संतोष पाटील यांनी केलाय। काय म्हणालेत संतोष पाटील, पाहूया। MSEBने माझी फसवणूक केली। 1 वर्षानंतर अचानक बिल पाठवलं। पहिले बिल 580 होतं। आज रोजी 18,900 रुपये बिल देण्यात आलं। प्रत्येक बिलाचं युनिट हे 5च्या वरती नव्हतं। अचानक दहशत वाजवून त्या लोकांनी ब्लॅकमेल करून बिल न भरल्यास मीटर काढण्यात येईल असं मला धमकावून 4 दिवसापूर्वी गेले। त्यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की आपण ऑफिसमध्ये येऊन आमच्याशी चर्चा करा। मी ऑफिसमध्ये आलो असता एकही अधिकारी ऑफिसमध्ये नाही, टाळं बंद करून पळण्याच्या मार्गावर आहेत। मी त्यांच्याशी विचारपूस केली। इथल्या कर्मचाऱ्यांनी मला बिलाबद्दल सर्व कागदपत्र दिली, तर बिलामध्ये 580 रुपयापासून 3,000 पर्यंत बिल होतं। परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये 15,000च्या वरती अचानक बिल पाठवलं आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मीटरचं रीडिंग मिळत नव्हतं म्हणून तुम्हाला अचानक बिल पाठवलं। संपर्क साधला, चर्चा केली, परंतु कोणी अधिकारी ऑफिसमध्ये यायला तयार नाही। ऑफिसमध्ये यायला तयार नाही, तर आम्ही साईटवरती आहोत म्हणून ते सांगतायत। ह्याच यांनी माझे शेतीपंप देखील, हा शेतीपंपाचा मी यांना पत्र देऊन देखील आज रोजी त्याची चौकशी करतोय, परंतु त्यांच्याकडे तो मीटर उपलब्ध होत नाही। हे अचानक आम्हाला बिल पाठवतील आणि आमच्या पंपाची लाईन कापतील। मला MSEBने सांगण्यात आलं की तुमच्या मीटरचं रीडिंग घेता येत नव्हतं, ते आम्ही रीडिंग अचानक मिळाल्यामुळे हे तुमचं बिल वाढलेलं आहे। आम्ही मिनिमम चार्ज तुम्हाला आजपर्यंत पाठवत होतो। मग आत्तापर्यंत आज रीडिंग यांना कुठचं मिळालं? आत्ता जे 765 हे जे रीडिंग मिळालं, याच्यापूर्वी 1 रीडिंग आहे, 13 रीडिंग आहे, 5 रीडिंग आहे। 22 सालात जोडणी केली। 22 सालात जोडणी केल्यानंतर मला 4 महिने बिल आलं नव्हतं। मी MSEB ऑफिसमध्ये येऊन चौकशी केली, त्याच्यानंतर मला 29 रुपये बिल आलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।